नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी अक्षय झुरे. आपल्याला 11वीच्या विद्यार्थ्यांचे 11वीतून 12वीला गेलेले आहेत आणि ज्यांनी 12वीची परीक्षा देऊन CETची तयारी करत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. ज्याच्यामध्ये नवीन सिलेबसमधील 12वीच्या सिलेबसमधील फिजिक्स या विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. नवीन सिलेबस 2020च्या नुसार यामध्ये आपण जो टोटल जे 16 टॉपिक आहेत त्यामधला पहिला टॉपिक आहे आपला रोटेशनल डायनॅमिक्स. या रोटेशनल डायनॅमिक्सचा आपण अभ्यास करणार आहोत. जे विद्यार्थी 12वी पास झालेले आहेत त्यांच्या माहितीसाठी रोटेशनल डायनॅमिक्स या टॉपिकमध्ये तुमचा जुन्या सिलेबसचा पहिला टॉपिक सर्क्युलर मोशन आणि टॉपिक क्रमांक 3 तुमचा रोटेशनल मोशन हा कव्हर होणार आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच सर्क्युलर मोशन आणि रोटेशनल मोशन या दोन टॉपिकची जी बेरीज आहे ती आपल्याला कशामध्ये मिळणार आहे? रोटेशनल डायनॅमिक्समध्ये. तर आपण पुढे जाऊ विद्यार्थी मित्र. तर आपल्याला पहिल्या टॉपिकचा अभ्यास करताना थोडा बेसिक कन्सेप्ट घेऊन आपण पुढे जाणार आहोत. ज्यामध्ये रोटेशनल डायनॅमिक्समध्ये आपल्याला सर्क्युलर मोशन ही कन्सेप्ट दिलेली आहे इंट्रोडक्शनमध्ये. तर सर्क्युलर मोशन म्हणजे नेमकं काय तर आकृतीच्या साहाय्यानं दाखवतो आहे मी. या सर्क्युलर मोशनमध्ये जेव्हा पार्टिकल विच रिव्हॉल्व्स अराउंड द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल विच इज कॉल्ड ॲज सर्क्युलर मोशन. आणि हा सेंटर धरू. याच्यामध्ये थोड्याशा बेसिक कन्सेप्ट आहेत. रेडियस वेक्टर हा आपण आर बारनं दाखवू. तर रेडियस वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल टू द पोझिशन ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन याला काय म्हणतो आपण? रेडियस वेक्टर. आणि रेडियस वेक्टर कशाने दाखवतो आपण? आर बार. आता रेडियस वेक्टरची प्रत्येक ठिकाणी समजा या पॉईंटला याची व्हेलॉसिटी कुठल्या डायरेक्शन असणार? अपवर्ड डायरेक्शन असणार आहे, म्हणजेच व्ही बार. जर आपण टॉप पोझिशनला गेलो तर ह्या रेडियस वेक्टरची व्हेलॉसिटी आपल्याला कुठे मिळणार आहे? व्हेलॉसिटी चेंजेस इट्स डायरेक्शन इन डिफरंट डायरेक्शन्स. म्हणजेच आपल्याला ही व्हेलॉसिटीची पर्टिक्युलर पॉईंटला आपल्याला डायरेक्शन बदलताना दिसते. म्हणजे सर्क्युलर मोशनच्या आपल्याला दोन प्रॉपर्टी मिळतात. सर्क्युलर मोशनची पहिली प्रॉपर्टी आहे इट इज ॲन ॲक्सलरेटेड मोशन. ॲक्सलरेटेड मोशन म्हणजे यात व्हेलॉसिटी चेंज होते. काय होते? व्हेलॉसिटी चेंज होते, म्हणून तिला काय म्हणतात? ॲक्सलरेटेड मोशन. जसं की आपण आता बघितलं प्रत्येक ठिकाणी म्हणजे समजा पोझिशन A, B, C, D या चारही पोझिशनला आपल्याला व्हेलॉसिटी चेंज झालेली बघायला मिळते. म्हणजेच ही कोणती मोशन आहे? ॲक्सलरेटेड मोशन. आणि सेकंड कॅरेक्टरिस्टिक आहे ते सेकंड कॅरेक्टरिस्टिक आपल्याला पिरियॉडिक मोशनचं. म्हणजे जर आपण इथं बघितलं PDFमध्ये ही कसली मोशन आहे? सर्क्युलर मोशन इज अ पिरियॉडिक मोशन. आता पिरियॉडिक मोशनमध्ये आपल्याला काय आहे? पिरियॉडिक मोशन हे नेमकं तर पिरियॉडिक मोशनमध्ये आपल्याला त्याचा पार्टिकल रिपीट्स इट्स पाथ अलॉंग इट्स सेम ट्रॅजेक्टरी. म्हणजेच त्या सेम ट्रॅजेक्टरीवरती हा काय करतो? स्वतःला रिपीट करतो. आणि पिरियॉडिक असल्यामुळं त्याचं टाईम काय असणार आहे? पिरियॉडिक टाईम आपण त्याच्यानं दाखवतो T नं. हा काय असणार आहे? सेम असणार. म्हणजेच सेकंड कॅरेक्टरिस्टिक हे कोणतं असणार आहे? पिरियॉडिक मोशन. म्हणजेच सर्क्युलर मोशनचे आपल्याला दोन कॅरेक्टरिस्टिक बघायला मिळाले आहेत. ते आपण PDFमध्ये नोट डाऊन करू. ॲक्सलरेटेड मोशन आणि सेकंड कोणतं आहे? पिरियॉडिक मोशन. आता याच्यामध्ये आपल्याला कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळेल? आपल्याला एक थोड्या कन्सेप्ट बघायला मिळतील ज्या की कायनेमॅटिकल ऑफ सर्क्युलर मोशनचे आहेत. आता याच्यामध्ये आपण लिनियर डिस्प्लेसमेंट कशाने दाखवतो? S बारनं, लिनियर व्हेलॉसिटी V बारनं आणि लिनियर ॲक्सलरेशन A बार. त्याचबरोबर V बरोबर काय आहे? DS बार अपॉन DT. ज्याला की आपण जर मराठीत सांगायचं झालं लिनियर डिस्प्लेसमेंट आणि लिनियर व्हेलॉसिटी आणि लिनियर ॲक्सलरेशन. तर व्हेलॉसिटी वेग म्हणल्यावर अंतर भागिले काळ. आपण फक्त त्याचं काय घेतलेलं आहे? डेरिव्हेटिव्ह घेतलेलं आहे. आणि ॲक्सलरेशनमध्ये काय होईल? DV बार अपॉन DT. म्हणजेच जर आपण Sचं डेरिव्हेटिव्ह घेतलं तर V मिळेल, Vचं डेरिव्हेटिव्ह घेतलं तर आपल्याला काय मिळेल? A मिळेल. म्हणजेच S म्हणजे लिनियर
डिस्प्लेसमेंट, व्ही म्हणजे लिनियर व्हेलॉसिटी आणि ए म्हणजे काय आपल्याला लिनियर ॲक्सलरेशन. ठीक आहे, तर आपण पुढच्या आर्टिकलला बघू त्यामध्ये काय आहे PDF मध्ये. यामध्ये आपल्याला मी सांगितले होते ते आता लिनियरचे होते, जे की आपण इथं बघू शकता. ज्या पद्धतीनं इथं व्ही बार इज इक्वल टू ds बार अपॉन dt, ॲक्सलरेशन dv बार अपॉन dt सेम आहे. इथं यस व्ही आणि ए मधलं आपण रिलेशन बघितलं. यस म्हणजे लिनियर डिस्प्लेसमेंट, व्ही म्हणजे लिनियर व्हेलॉसिटी आणि ए म्हणजे लिनियर ॲक्सलरेशन. त्याच पद्धतीनं जो थीटा आहे तो काय असणार आहे आपला अँग्युलर डिस्प्लेसमेंट, ओमेगा काय असणार आहे अँग्युलर व्हेलॉसिटी आणि अल्फा आपला काय असणार आहे अँग्युलर ॲक्सलरेशन. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण यसचं डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर व्ही मिळालं, त्याच पद्धतीनं आपल्याला थीटाचं डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर ओमेगा मिळतं. हे आपल्याला इथं दिसून येतं आहे. आणि ओमेगाचं डेरिव्हेटिव्ह आपण टाईमशी घेतलं तर आपल्याला अँग्युलर ॲक्सलरेशन मिळतं. म्हणजेच यसपासून व्ही पासून आपल्याला ए, त्याच पद्धतीनं इकडं थीटापासून ओमेगा आणि ओमेगापासून आपल्याला अल्फा मिळतो. जर आपण आपण त्याचा फॉर्म्युला मिळवायचा झाला तर ओमेगा बरोबर आपल्याला डी थीटा बार अपॉन डी टी ओमेगा बार आणि अल्फा बार इज इक्वल टू डी ओमेगा बार अपॉन डी टी असं आपल्याला इक्वेशन मिळेल. ठीक आहे, आणि त्याच्यामधले आपल्याला रिलेशनसुद्धा मिळतील. आपण एक मिनिट चेक करू. इथं यस व्ही ए इकडं थीटा ओमेगा अल्फा, यस बार बरोबर थीटा बार क्रॉस आर बार, व्ही बार बरोबर ओमेगा बार क्रॉस आर बार, ए बार बरोबर अल्फा बार क्रॉस आर बार. म्हणजे किती सोपं आहे बघा. जर आपण इकडं ट्रान्सलेशन मोशन बरोबर रोटेशनल मोशन इंटू आर बार हा जर जनरल फॉर्म्युला आपण कॅल्क्युलेट केला तर आपण प्रत्येक ठिकाणी हा उपयोगी पडतो आहे. म्हणजेच त्यामधलं एक इक्वेशन आपल्याला PDF बघायला मिळतं. व्ही बार इज इक्वल टू ओमेगा बार क्रॉस आर बार, म्हणजेच इथं आपण ते मिळवलेलं आहे. त्याचबरोबर त्याचा लिनियरली मॅग्निट्यूड घेतली तर व्ही बरोबर ओमेगा बार इंटू आर. आपल्याला व्ही बार बरोबर ओमेगा बार आर हे सूत्र असं लिहिता येणार नाही. व्ही बार इज इक्वल टू आर बार क्रॉस ओमेगा बार. जर आपल्याला आर बार पहिल्यांदा लिहायचं असेल तर आपल्याला त्याच्या ठिकाणी काय घ्यावं लागलं मायनस, कारण की आपल्याला माहीत आहे ए बार क्रॉस बी बार बर इज इक्वल टू मायनस बी बार क्रॉस ए बार. ओके, वी हॅव टू गो नाव अहेड. दिस इज लेफ्ट स्लाइड. ओके, this is the direction of angular velocity. Okay, and we know that angular velocity is represented by letter omega bar. Okay, जर आपण क्लॉकवाईज मोशन घेतली, आता क्लॉकवाईज मोशनमध्ये म्हणजेच an object revolves अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. या अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आपला अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन अपवर्डला दिसते आणि क्लॉकवाईजमध्ये अँग्युलर व्हेलॉसिटी आपल्याला कोणत्या डायरेक्शनने दिसते डाऊनवर्ड डायरेक्शनने दिसते. म्हणजेच नेमकं काय आहे तर एखादा पार्टिकल सर्कम्फरन्स भोवती फिरत असताना बघा, जर आपण ह्या उजव्या हाताच्या नियमानुसार म्हणजेच कोणता थंब आहे हा राईट हँड रूल किंवा राईट हँड थंब रूल असंही म्हणतात. म्हणजेच काय, कन्सिडर अँड ऑब्जेक्ट revolving around the circular motion, then suppose this is in anti-clockwise direction, then the angular velocity, imagine the axis of rotation held in your right hand and curled finger म्हणजे आपण बोटं वळवली तर आपली जी अंगठा आहे तो आपल्या काय दाखवतो अँग्युलर डिस्प्लेसमेंट दाखवतो आणि जी वळवलेली बोटे आहेत ती काय दाखवतं आपल्या डायरेक्शन ऑफ सर्क्युलर मोशन. म्हणजेच या लॉला कोणता लॉ म्हणतात आपण राईट हँड रूल असं म्हणतो. अशा पद्धतीने आपल्याला ही कन्सेप्ट समजली असेल. परत एकदा सांगतो आहे, डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. जर आपण एखादा ॲक्सिस आपल्या उजव्या हातात धरला आणि अंगठा ताणला आणि बाकीची बोटे वळवली म्हणजेच मूठ तयार केली तर अंगठा हा अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा दाखवतो आणि
ताणलेला अंगठा ओमेगा दाखवतो आणि ही वळवलेली जी बोटे आहे ती आपली काय दाखवतात, डायरेक्शन ऑफ सर्क्युलर मोशन. आता अँग्युलर व्हेलॉसिटीचं आणि फ्रिक्वेन्सीचं रिलेशन काय आहे, ओमेगा इज इक्वल टू 2πn. आपल्याला माहीत आहे n इज इक्वल टू 1/t, म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि पिरियड हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. म्हणून यांची व्हॅल्यू जर आपण 1/t ठेवली तर आपल्याला काय मिळेल, ओमेगा इज इक्वल टू 2πn, म्हणजे यांची किंमत आपण काय ठेवणार आहे, n इज इक्वल टू 1/t, म्हणजेच काय येणार आहे 2π/t. ठीक आहे. तर हे झालं आपलं अँग्युलर व्हेलॉसिटीचं आणि फ्रिक्वेन्सीचं रिलेशन. हे आपल्याला न्यूमरिकल सोडवण्यासाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. ठीक आहे. तर पुढं आपल्याला सर्क्युलर मोशनचे टाईप्स बघायचे. देर आर 2 टाईप्स ऑफ सर्क्युलर मोशन. एक आहे ते युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि दुसरे आहे ते नॉन UCM युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा आपले युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हे अभ्यासायचे आहे. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हे अभ्यासत असताना आपल्याला UCMमध्ये ह्याची काय कॉन्स्टंट किंवा काय सेम असणार आहे, स्पीड ऑफ द पार्टिकल रिमेन्स कॉन्स्टंट, म्हणजे स्पीड कॉन्स्टंट असणार आहे. आणि इथं नॉन UCMमध्ये काय कॉन्स्टंट नसणार आहे, स्पीड हे कॉन्स्टंट नसणार आहे. त्याला आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणतो. आता त्याचबरोबर यांनी आपल्याला ॲक्सलरेशन दिलेलं आहे. आता ॲक्सलरेशन म्हणजेच रॅडियल ॲक्सलरेशन ही कन्सेप्ट नेमकी काय आहे हे आपण आकृतीच्या साहाय्यानं समजून घेऊ. आता डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी अँड ॲक्सलरेशन. आता डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी आपण या डायरेक्शननं दाखवतोय आणि उरलेलं आपलं ॲक्सलरेशन. आता ॲक्सलरेशन हे नेमकं रॅडियल ॲक्सलरेशन आपण इनवर्ड डायरेक्शननं दाखवलं, म्हणजे ह्या दोघांमध्ये आपल्याला अँगल कितीचा बघायला मिळतो, टोटल 90 डिग्रीचा बघायला मिळतो. म्हणजे लिनियर व्हेलॉसिटी v बार आणि हा लिनियर ॲक्सलरेशन आपलं रॅडियल ॲक्सलरेशन AR बार टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. आता टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल असल्या कारणानं आपल्याला ॲक्सलरेशनची किंमत काय मिळते, निगेटिव्ह, म्हणजे अंतर कमी होतं आहे टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. AR बार इज इक्वल टू -ω² R बार हे आपल्याला इथं रिलेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला दोघांमधलं मॅग्निट्यूड जरी घेतली मग आपल्याला काय मिळणार आहे, AR बार इज इक्वल टू मायनसच्या ऐवजी काय आपल्याला प्लस मिळणार आहे, म्हणजे ही झाली तिची मॅग्निट्यूड. आणि पुढं आपल्याला काय बघायला मिळणार आहे, -ω² R. आता V बरोबर R⍵ हे आपण सूत्र बघितलेलं आहे, V इज इक्वल टू R⍵, म्हणून ओमेगा बरोबर काय होईल, V/R. मग आता इथं आपण किंमत जर टाकली ओमेगाची V/R तर काय होईल, V²/R² इंटू हे R कॅन्सल झालं, म्हणजेच आपल्याला रॅडियल ॲक्सलरेशन AR बरोबर काय मिळालं, V²/R, जे की आपल्याला ही व्हॅल्यू इथं मिळालेली आहे. आणि परत जर आपण व्हीची व्हॅल्यू जर R⍵ टाकली तर काय होणार आहे, R²ω²/R आणि R काय होईल, कॅन्सल, म्हणजेच फायनल इक्वेशन R⍵². म्हणजेच इंटर कन्व्हर्जनच्या साहाय्यानं आपल्याला किती फॉर्म्युला मिळतात, आपल्याला हे फॉर्म्युला मिळतात, म्हणजेच A इज इक्वल टू ω²R इज इक्वल टू V²/R इज इक्वल टू V⍵. हे इंटर कन्व्हर्जन आहेत, जास्त विद्यार्थ्यांनी टेन्शन घ्यायचं काही गरज असणार नाही. चला तर आपण पुढचा भाग बघूया, जो की नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये स्पीड कॉन्स्टंट होतं. जर आपण स्पीड कॉन्स्टंटचं उदाहरण घ्यायचं असेल तर आपण सेंटरला काय घेतो, आपण सूर्य घेतो, सन, आणि एखादा प्लॅनेट त्याच्याभोवती फिरतो. ही कोणती मोशन आहे, तर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. पण ज्यावेळी आपण एखाद्या फॅनचं उदाहरण घेतो, आता फॅनचं उदाहरण घेत असेल तर आपल्यापाशी प्रॅक्टिकल पण बघता येईल. वर फॅन चालू झालेला दिसतोय, हे UCMचं आहे, म्हणजे हा फॅन कॉन्स्टंटली ऑन आहे. आता या फॅनला जर आपण ऑन ऑफ केलं, म्हणजेच फॅनला आपण ऑफ केलं, पहिल्यांदा ऑन केल्यानंतर काय होणार आहे, स्पीड त्याचं वाढत जाणार आहे, म्हणजेच हे कसले असणार आहे,
व्हेलॉसिटी इन्क्रीज होत असणार आहे आणि त्यामुळे ती कोणती असणार आहे मोशन आपली नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असणार आहे. त्याचबरोबर ऑफ करताना सुद्धा आपली कोणती असणार आहे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. याच्यामध्ये आपल्याला पुढं कन्सेप्ट अल्फा बार इज इक्वल टू ओमेगा बार डी ओमेगा बार अपॉन डी टी ही कन्सेप्ट आपण बघितलेलीच आहे आणि ते त्याला आपण रॅडियल ॲक्सलरेशन बघितलं. त्याचबरोबर आपल्याला टँजेन्शियल ॲक्सलरेशन म्हणजे सपोज दिस इज ब्लेड ऑफ फॅन अँड दिस इज रोटेटिंग इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन, देन द डायरेक्शन this acceleration is what is this we are by seeing this graph we are discussing what is the relation between angular acceleration and angular velocity. Angular acceleration is denoted by alpha and angular velocity is denoted by e, so omega bar. Okay, when fan is on, angular acceleration and angular velocity is in same direction. When fan is off, then we have to see the second diagram. The direction of angular velocity and angular acceleration is opposite direction. By seeing these two pictures, we can say that the direction of angular acceleration. Okay, we have to go ahead. There is a problem, okay, which is based on this angular acceleration. Okay, this is we have to skip and we have to go ahead for new concept, the force in translatory motion. In this force in translatory motion, see 1 minute. Force, we know that F is equal to ma. This is in translatory motion, F is equal to ma. But in the translatory motion there are two types of forces. One is a centripetal force and another is a centrifugal force. We have to use Cp. F for centripetal force is denoted in your textbook and another one is a centrifugal force. Okay, in centripetal force, when an object suppose an object is revolving around the circumference of circle and it is the direction of particle towards the center of circle is called as centripetal force. And in centrifugal force, an object is moving along the curved road and the direction of acceleration is away from the center of circle is called as centrifugal force. This is a real force, this is a pseudo force. Okay, real and another one is a pseudo force. This force is represented by a vector which is F bar is equal to minus m omega square upon r, and this force, centrifugal force, is represented by m omega square upon r. Or we have to put the value of omega. We know that v is equal to r omega, then omega is equal to v upon r, then omega is equal to v upon r, v square upon r square. What is the wrong? Centripetal force is denoted by letter minus m omega square r. There is mistake in my m omega square r, and by putting the value of v is equal to r omega means minus m omega into omega r, we have to put v, means it will become minus m omega v or mv square upon r.
where is PDF? Okay, 1 minute. This is force is divided into two types, which are first one is a centripetal force and another is a centrifugal force. In centripetal force towards the center of TOWARDS towards, and it is away from the center of circle. Okay, and the what is the formula? F bar is equal to minus m omega square r, and here is a magnitude is minus m omega square r. See carefully, same when we have to speak centripetal force. जरा लक्ष द्या, सेंट्रिपेटल म्हणल्यानंतर आपल्याला नॉर्मल शब्द वाटतो, पण सेंट्रिफ्युगल म्हणल्यानंतर जरा आपल्या तोंडातून हवा बाहेर पडते, म्हणजेच जो जवळ येतो टुवर्ड्स ज्याला म्हटलं जातं तो सेंट्रिपेटल, आणि सेंट्रिफ्युगल म्हटल्यानंतर हवा थोडी बाहेर जाते, म्हणजे ऑब्जेक्ट आपला कुठला जाणार अवे फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल जाणार आहे, त्याला आपण काय म्हणतो सेंट्रिफ्युगल फोर्स. ओके, वी गो नेक्स्ट कन्सेप्ट. आता यावर प्रश्न कसा विचारला जातो, एक तर डिफरन्स विचारला जाईल, यामध्ये एक डिफरन्स 1 मार्काला असतो, 2 डिफरन्स 2 मार्काला, ज्यामध्ये जर डेफिनेशन दिली सेंट्रिपेटल फोर्सची, when an object revolves around the circumference of circle towards the center of circle, this force is called as centripetal force. आणि फक्त सेंट्रिपेटलच्या ठिकाणी आपण असं टुवर्डच्या ठिकाणी फक्त आपण अवे टाकला तर आपल्याला सेंट्रिफ्युगलची डेफिनेशन मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला 1 मार्क मिळाला. ज्यामध्ये आपण मॅग्निट्यूड लिहिताना एफ बार इज इक्वल टू मायनस एम ओमेगा स्क्वेअर आर, आणि दुसऱ्या ठिकाणी आपण फक्त मायनस काढून टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला हा व्हेक्टर फॉर्म झाला. त्यामध्ये त्याचबरोबर आपल्याला जर 4 मार्कासाठी एक प्रश्न विचारला. आता बघा, जेव्हा बोर्डाची परीक्षा होते, जर डिफाईन नोट ऑन सेंट्रिपेटल फोर्स जर हा क्वेश्चन आला, तर हा 2 मार्कासाठी क्वेश्चन असेल, तेव्हा आपल्याला टोटल हाफ आणि हाफ अशा पद्धतीनं डिवाईड होऊन जातो. विद्यार्थी काय चूक करतात, फक्त डेफिनेशन लिहितात आणि आपल्या अंदाजानं वाटतं आपल्याला 2 मार्क्सचा प्रश्न सुटलेला आहे, पण तसं नसतं. पहिला आपल्याला डेफिनेशन लिहायचं आहे, 2 नंबरला आपल्याला त्याचा व्हेक्टर फॉर्म लिहावा, 3 नंबरला आपण स्केलर फॉर्म लिहावा, आणि 4 नंबरला आपण याचं प्रत्येकी एखादं एक्झाम्पल देणं गरजेचं आहे. आता एक्झाम्पल देताना पहिल्यांदा डेफिनेशन व्हेक्टर फॉर्म जो की आपण आता बघितला, स्केलर फॉर्म त्याची मॅग्निट्यूड घ्यायची आहे, म्हणजे मायनस साईन काढून टाकायचं स्केलर फॉर्म, आणि एक्झाम्पल सेंट्रिपेटल फोर्सचं एक्झाम्पल देताना आपण दिवा अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन. आता एक्झाम्पल ही साधी सोपी द्या, अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन हे पहिलं एक्झाम्पल. जर आपल्याला आणखीन एखादं एक्झाम्पल पाहिजे असेल तर मून रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ और सन, मून रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ. ओके, दिस इज द सेकंड एक्झाम्पल. सिमिलरली आपण जर सेंट्रिफ्युगल फोर्सचं उदाहरण द्यायचं असेल तर काय म्हणून देऊ, अर्थ इज ब्लगड ॲट इक्वेटर अँड फ्लॅटन ॲट पोल. दिस इज द एक्झाम्पल ऑफ centrifugal force. Okay, we have to go ahead. Application of uniform circular motion. म्हणजे आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन विचारलेलं आहे. या ॲप्लिकेशनमध्ये ॲप्लिकेशन ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन व्हेकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. आता ह्याचं एक्झाम्पल आपल्याला आकृतीच्या साह्यानं आपण समजावून घेऊ. आता हॉरिझॉन्टल म्हटल्यानंतर आपला रोड कसा असणार आहे, प्लेन असणार आहे. एखादा आपला ऑब्जेक्ट आहे किंवा ही व्हेकल आहे, व्हेकल गाडी जे म्हणतो आपण, या व्हेकलचं वेट हे टुवर्ड्स डाऊनवर्ड डायरेक्शन असणार, आणि वेट डब्ल्यू बरोबर आपल्याला माहीत आहे इंजिन दाखवतं, आणि ह्या वेटला कोण बॅलन्स करतं, नॉर्मल रिॲक्शन बॅलन्स करतं. म्हणजेच एफ इज इक्वल टू एम जी, आपल्याला नॉर्मल रिॲक्शन एम जी इज इक्वल टू एन मिळालं. आता जेव्हा नॉर्मल रोडवर चाललेले आहे, पण हा एक टर्न आहे, पूर्ण फ्लॅट टर्न असल्यामुळं आपल्याला जर का आपण काळजीपूर्वक प्रश्नात बघितलं तर आपल्याला कोणतं ते व्हेकल अलॉंग हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. आता हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक, इथं सर्क्युलर ट्रॅक दाखवायचा राहिलेला आहे त्यांचा, म्हणजे आपण ते लक्षात घेऊ. आता सर्क्युलर ट्रॅकमध्ये
कोणता फोर्स असणार आहे? सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्स कशाने दाखवतो आपण? mv²/r किंवा mr². साध्या भाषेत जर आपण दोघांना कम्पेअर केलं, म्हणजे याला इक्वेशन नंबर 1 मानलं, याला इक्वेशन नंबर 2 मानलं, इक्वेशन 2ला 1 डिवाइड केलं म्हणजेच न्यूमरेटरमध्ये काय येणार आहे आपला? mr² आणि डिनॉमिनेटरमध्ये काय येणार? mg. म्हणजे यामधले कोणते कॉन्सेप्ट कमी होतील? जर आपल्याला कॅल्क्युलेशनच्या साहाय्यानं सोडवायचं असेल तर आपण यामध्ये PPT ओपन करू आणि या PPTमध्ये आपण या नोटमध्ये आपण सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. ओके. तर यामध्ये वाक्यात पण कशी तयार करायची हे पण थोडं आपण बघू. कन्सिडर अँड व्हेकल. हे व्हेकल आहे. टेकिंग टर्न ऑन फ्लॅट रोड और हॉरिझॉन्टल रोड. आता हॉरिझॉन्टल रोड, आता इन दिस vehicle weight is always in downward direction mg and this weight is balanced by normal reaction n. When vehicle is taking turn, then this accelerating force is centripetal force, and we have to take in this force is between friction between tires and surface of road, Fs. We know that upward component n is balanced by downward components mg. Means we have to get first equation n is equal to mg, and we have to another equation Fs, which is balance centripetal force, and Fs is equal to mv²/r, or we have to say that mr². This is equation first and this is equation second. If we divide equation second by first, then Fs/n, which is equal to mv²/r upon mg, means m will be cancelled, means F/n, which is equal to v²/rg. तर ह्यामध्ये त्यांनी काय फाइंड केलेलं आहे हे आपण चेक केलं तर आपल्याला कळून येईल की त्यांनी स्पीड काढलेला आहे v काढल्यानंतर v म्हणजे काय होईल? आपल्याला हा जो RG कॉम्पोनंट आहे डिवाइड तिकडे गेल्यानंतर मल्टिप्लाय होईल आणि अशा पद्धतीनं आपल्याला v² इज इक्वल टू RGF/n, म्हणजेच हा आपण कॉम्पोनंट फ्रिक्शन कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन म्यू मानू आणि v² इज इक्वल टू RG म्यू, आणि आपल्याला फायनल इक्वेशन काय मिळेल? v इज इक्वल टू √μ RG, म्हणजे मॅक्झिमम सेफ्टी स्पीड. Okay, this is the maximum safety speed along the horizontal curve road when car taking and turn along the horizontal curve road. This is the final example. हे 2 मार्काला विचारल्यानंतर आपल्याला काय लिहावं लागेल याच्या संदर्भात थोडीशी माहिती देतोय. थोडंसं एक्सप्लेनेशन हाफ मार्क, डायग्राम हाफ मार्क, इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड हाफ मार्क, अँड फायनल इक्वेशन v max इज इक्वल टू μs RG हाफ मार्क. त्यामध्ये जर आपल्याला कन्सेप्ट समजले असेल थोडीफार, आपण डायग्रॅमवरून रिप्रेझेंटेशन देऊ शकतो. डिस्क्रिप्शनचं एक्सप्लेनेशन, 2 नंबर डायग्रॅम, त्याचबरोबर हाफ मार्क्स आपल्याला इक्वेशनला मिळून जाईल आणि हाफ मार्क्स आपल्याला डिवाइडिंग करून मिळाल्यानंतर इक्वेशनला मिळून जाईल. धन्यवाद मित्र हो. आता याच्यानंतर आपण वॉल ऑफ डेथ मध्ये सेम फोर्स आहे, सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्सच्या संदर्भातच आलेले इक्वेशन आहे, जे की मिनिमम फोर्स काढले, व्हेलॉसिटी काढलेली आहे त्यांनी इथं. ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू.